मला सांग ना फक्त की कधी बोलायचं. घरी लग्न समारंभ असल्यामुळे त्या समारंभात 5-6 दिवस गेले. त्यामुळे या कुंड्यांमध्ये पाणी टाकण्याचं राहून गेलं. पण मनाला एक खंत होती की या 5 दिवसामध्ये आपण पाणी टाकू शकलो नाही. त्याचं मनाला दुःख होतं. आज काहीही विलंब न करता माझा सहकारी मित्र, त्या कामामध्ये मला सहकार्य करणारा माझा सहकारी मित्र अनिल भाऊ मोहिते यांना सोबत घेऊन या पवित्र कामाला